नमस्ते मित्रांनो, आपण पाहतात कार्तिक पोल्ट्री फार्म, मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, हा पक्षी आता 6 महिन्याचा होऊन गेलेला आहे. याचे आता सर्व डोस झाले आहेत लसीकरणाचे. आपण विक्री चालू केलेली आहे. तर मित्रांनो, आपण हा पक्षी 150 रुपये नगाप्रमाणे विकतो आहे. नर मादी कोण काही घ्या. आणि आता आपल्याकडे सध्या शिल्लक 300 पक्षी आहे. 250-300 पक्षी शिल्लक आहेत. एकदम खात्रीशीर गॅरंटीड माल. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद.